मी वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते। या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साडीला घरच्या घरी फॉल कसा लावायचा ते पण आपल्या साध्या शिलाई मशीनवर। तर या अगोदर मी या साडीवरची ब्लाउज डिझाइन दाखवलेली आहे। जर तुम्ही ब्लाउज डिझाइनचा व्हिडिओ नसेल बघितला तर तो पण एकदा नक्की बघा, त्याची पण लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करते। ठीक आहे, आता एका बाजूने आपण ब्लाउज कट केल्यानंतर इथे जे राहिलेला आहे याला आपण मशीनवरतीच साध्या शिलाई मशीनवरतीच आपण अशा प्रकारे डबल फोल्ड करून घेणार आहोत। अगोदर स्ट्रेट लाईन कटिंग करून घ्यायची जेणेकरून आपला म्हणजे टीप वगैरे सरळ आली पाहिजे। ठीक आहे, एका लाईन मध्ये आणि व्यवस्थित स्टिचिंग करायची। तर मी ते शिलाई मशीनवर पण दाखवते। आता मी हा फॉल घेतलेला आहे साडीला लावण्यासाठी। तर त्याचा उलटा सुईचा अगोदर बघून घ्यायचं, कारण की त्याला एका साईडने असं थोडीशी फोल्ड केलेली असते। तर ती आपली आतली साईड आहे आणि हे आपली बाहेरची साईड आहे। म्हणजे उलटा सुईचं थोडंसंच असतं, जास्त काही दिसत नाही, पण ती आतल्या साईडने राहील आणि ही बाहेरच्या साईडने। अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला घरच्या घरी फॉल कसा लावायचा ते दाखवत आहे। अगोदर आपण वरतून ही जी आहे कच्ची टीप मारून घेत आहोत, जेणेकरून आपण यावरती नंतर हात शिलाई करून घेणार आहोत। तेव्हा ही कच्ची टीप आपण उसवणार आहे, पण ही जस्ट एक हात शिलाई करायला सोपं पडेल आणि असं केल्यामुळे फॉल पण पटकन लावला जातो आपला, म्हणजे कमीत कमी वेळामध्ये अगदी फॉल लावून तयार होतो। तर बघा मग अशा पद्धतीने मी इथून तिथून वरच्या भागाला पूर्ण अशी कच्ची टीप मारून घेतलेली आहे आणि बघा ती थोडी मध्ये मारलेली आहे। आपल्याला कडेने हात शिलाई करून घ्यायची आहे आणि वरतून पण ती टीप दिसत आहे, तुम्हाला नंतर ती आपण उसवणार आहोत। ठीक आहे, तर मी हात शिलाईची सुई घेतलेली आहे आणि तिच्यामध्ये हा डबल पदरी धागा ओवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला अगदी थोडा थोडा कपडा घ्यायचा आहे साडीचा, म्हणजे वरतून आपली एकदम बारीक हात शिलाई आली पाहिजे आणि आतमधून मोठे मोठे टाके घ्यायचे आहेत।
तर बघा एकदम जवळून पण दाखवत आहे मी तुम्हाला. साडीमधला थोडासाच कपडा गुंतून घ्यायचा आहे आणि वरतून जास्त म्हणजे आतून खूप मोठे मोठे टाके घेतले, थोडेसे अंतर सोडून तरी पण चालेल. आणि अशीच आपल्याला इथून तिथून पूर्ण वरच्या कापडाला म्हणजे फॉलला हात शिलाई करून घ्यायची आहे. जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं करून घ्यायची आहे, म्हणजे खाली ठेवून म्हणा प्लायवूडवर सपाट जागेवर. बघा एकदम जवळून दाखवत आहे. आणि अशा पद्धतीने मी राहिलेल्या सर्व याला अशीच हात शिलाई करून घेते. आणि त्यानंतर आपण जी कच्ची टीप मारलेली आहे ती पण आपल्याला उसवून टाकायची आहे जेव्हा हात शिलाई कंप्लीट होईल त्यावेळेस. अशाच प्रकारे मी इथून तिथून पूर्ण हात शिलाई करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. मैत्रिणींनो, मी कडेकडेने पूर्ण इथून तिथून वरच्या साईडने पण हात शिलाई करून घेतलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला एकदम जवळून दाखवत आहे कारण की हात शिलाई कशी एकदम बारीक असते त्यामुळे दिसून येत नाही, त्यामुळे एकदम जवळून दाखवत आहे. तर मी पूर्ण इथून तिथून अशा प्रकारे हात शिलाई करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि आपण ही जी मोठी मोठी म्हणजे 5 नंबरची जी स्टिचिंग केलेली होती आपल्याला ही इकडची उसवायची आहे आणि इकडची हात शिलाई आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हात शिलाई नाही उसवायची, जी आपण कच्ची टीप मारलेली होती तीच आपल्याला उसवायची आहे. ठीक आहे, तर मी ही पूर्ण टीप अशा पद्धतीने सुईच्या मदतीने उसवून घेत आहे. एवढीच काळजी घ्यायची की आपण हात शिलाई केलेली जी सुई आहे म्हणजे जी स्टिचिंग केलेली आहे हात शिलाई ती उसवता कामा नये. नाहीतर एवढ्या मेहनतीने हात शिलाई केलेली ते पण आपलं उसवल्या जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीने मी ही जी 5 नंबरची टीप मारलेली आहे ही पूर्ण उसवून घेते आणि तुम्हाला दाखवते. बघा, आपण जी हात शिलाई केलेली आहे ती वरती आहे इथे एकदम बारीक, आणि इकडनं आपण ही कच्ची टीप मारलेली आहे. हात शिलाई अजिबात वरतून दिसत नाही कारण की सेम कलरचा दोरा होता, त्यामुळे कुठेही आपली हात शिलाई दिसून येत नाही. एकदम बारीक टाका टाकलेला आहे. तुम्हाला इथे माझ्या एकदम बोटाच्या खाली आहे, जवळ दिसणार पण नाही, ते एकदम कलरमध्ये आहे साडीच्या, त्यामुळे ते दिसत नाही. अशा प्रकारे आपण पूर्ण हात शिलाई करून घेतलेली आहे. आता मी ही पूर्ण जी कच्ची टीप आहे ती उसून घेते आणि मग अशा पद्धतीने दाखवते तुम्हाला पुढे. मैत्रिणींना अशा पद्धतीने मी सर्व हात शिलाई आपण जी कच्ची टीप मारलेली होती ती उसवून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आपला फॉल लावून तयार झालेला आहे. ठीक आहे, कुठले म्हणजे कुठे आपला घोळ वगैरे काही आलेला नाही आणि एकदम व्यवस्थित असा आपला फॉल लावून झालेला आहे. बघा, हात शिलाई पण आपली वरतून दिसत नाही, इतकी बारीक मध्ये आपण ही हात शिलाई करून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपला हा घरच्या घरी साध्या शिलाई मशीनवर फॉल लावून तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा. आणि जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर. तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला घरच्या घरी साडीला फॉल कसा लावायचा ते दाखवलेलं आहे. आणि खूप एकदम साधी पद्धत आहे, सोपी पद्धत आहे. बाय बाय, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. थँक्स फॉर वॉचिंग. जय जिजाऊ, जय शिवराय.